Now let us start the next article of the chapter, food quality chemistry. Just think, whatever activity given in the textbook, we are considering that first one. Just think, first question, why is food stored for a long time? सगळ्यांना याचं उत्तर माहिती आहे. फूड स्टोअर करण्याची गरज का आहे? जेव्हा जेव्हा ते गरज असेल तेव्हा तेव्हा अवेलेबल होण्यासाठी आपल्याला फूड स्टोअर करण्याची गरज आहे. सो व्हेरी इझी आन्सर, टू मेक द फूड अवेलेबल इन ऑल सीझन. सगळ्या सीझनमध्ये ते फूड अवेलेबल करून देण्यासाठी आपल्याला फूड स्टोरेजची गरज पडते. नाउ लेट अस गो फॉर द सेकंड क्वेश्चन. What methods are used for preservation of food? There are two types of method used for the preservation of food. First one is the physical method and second one is the chemical method. Physical methods like addition of heat म्हणजेच boiling, removal of heat म्हणजेच freezing, removal of water म्हणजे dehydration म्हणजे drying म्हणतात त्याला, irradiation म्हणजे रेजचा वापर करून etc. are used in order to preserve food. सो दीज आर द फिजिकल मेथड. सगळ्यांना माहिती आहे, काही गोष्टी आपण कडक उन्हात वाळवून ठेवतो, काही गोष्टी आपण हाय टेम्परेचरला हीट करून स्टोअर करतो, प्रिझर्व करतो, काही पदार्थ आपण फ्रीजमध्ये ठेवतो, रेफ्रिजरेटरमध्ये डीप फ्रीजला ठेवतो आणि स्टोअर करतो, प्रिझर्व करतो. काही ठिकाणी आपण काय करतो, रेजचा वापर करतो, गॅमा रेज वगैरे एटसेट्रा, इरॅडिएशन टेक्निक वापरतो. ओके. Second, chemical methods like addition of sugar, addition of salt, vinegar, etc. are employed for preservation of food. सगळ्यांना माहिती आहे, घरात आपण लोणची बनवतो, जॅम जेलीज बनवतो, म्हणजे सॉल्टचा वापर करणं, शुगरचा वापर करणं किंवा ऑइलचा वापर करणं किंवा विनेगर ॲड करणं, हे सगळे काय आहेत, प्रिझर्वेटिव्ज आहेत. लेट अस गो फॉर द थर्ड क्वेश्चन. व्हॉट इज मीन बाय क्वालिटी ऑफ फूड? फार महत्त्वाचा पॉईंट आहे बघा. व्हॉट डू यू मीन बाय क्वालिटी ऑफ फूड? क्वालिटी ऑफ फूड इज नथिंग बट फूड क्वालिटी कॅन बी डिस्क्राइब्ड इन टर्म्स ऑफ पॅरामीटर्स सच ॲज फ्लेवर म्हणजेच टेस्ट, स्मेल, टेक्स्चर म्हणजे ॲपिअरन्स, कलर अँड मायक्रोबियल स्पॉइलेज. हे 5 घटक पदार्थ स्टडी जर केले तर आपल्याला लगेच लक्षात येतं की गिव्हन फूड आयदर इट इज ऑफ गुड क्वालिटी ऑर नॉट. बघूयात आपण कसं ते. Food quality is described in terms of parameters such as flavor, smell, texture, color and microbial spoilage. These 5 words are very important. You have to remember these words or underline in your textbook. फूडची क्वालिटी कशी ठरवली जाते? या 5 फॅक्टरवरून ठरवली जाते. त्या फूडचा फ्लेवर कसा आहे? सगळ्या जणांना माहीत आहे की जे अन्न आपल्याला चवदार लागतं, टेस्टला चांगलं लागतं, आपण तेच अन्न खातो. जे आपल्याला टेस्टला चांगलं लागत नाही आपण ते खात नाही, म्हणजेच फ्लेवर शुड बी प्रॉपर. स्मेल, चांगला स्मेल यायला पाहिजे त्याचा. टेक्स्चर, त्याचा ॲपिअरन्स पण चांगलं दिसलं पाहिजे, दिसण्यासाठी ते चांगलं असलं पाहिजे तरच ते आपण खाऊ शकू. कलर म्हणजे त्याला अट्रॅक्टिव्ह कलर पण असले पाहिजे. अँड मायक्रोबियल स्पॉइलेज, आणि त्यामध्ये मायक्रोबियल स्पॉइलेज इझिली नाही झालं पाहिजे, म्हणजे कोणत्याही प्रकारच्या बॅक्टेरिया किंवा जर्म्सची डेव्हलपमेंट नाही झाली पाहिजे. बट ऑल ऑफ यू नो ऑल द टाइप्स ऑफ मायक्रोबॅक्टेरिया और मायक्रो ऑर्गॅनिझम्स, दे आर नॉट हार्मफुल टू अस. सम ऑफ द मायक्रो ऑर्गॅनिझम्स लाईक bacteria, they are useful to us. How? Look here, quality of food changes on shelving mostly due to enzyme action, chemical reactions with the environment and the action of microorganisms. Some of these effects are beneficial. For example, setting of milk into curd and raising flour dough to make bread is brought about by deliberate action of microorganisms. दुधापासून दही तयार होतं, तुम्ही ईस्ट वापरून ब्रेड बटर तयार करता, बेकरीमध्ये सगळे बेकरी प्रोडक्ट्स तयार केले जातात. हे सगळे जे पदार्थ आहेत हे सगळे पदार्थ आपल्यासाठी यूजफुल आहेत. म्हणजे या प्रोसेसेसमध्ये किंवा फर्मेंटेशन प्रोसेस घडते, फर्मेंटेशन प्रोसेसमध्ये आणि या सगळ्या प्रोसेसमध्ये तयार होणारे जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत बॅक्टेरियासारखे, ते आपल्यासाठी यूजफुल आहेत. सो एव्हरी टाईम मायक्रो ऑर्गॅनिझम्स आर नॉट हार्मफुल टू अस, सम ऑफ देम आर यूजफुल टू अस. On the basis of this, one numerical is provided in your textbook. Let us see that numerical. Problem 16.1. How are the
केमिकल रिॲक्शन्स ऑफ फूड स्टफ विथ द एन्व्हायरमेंट कंट्रोल्ड ड्युरिंग स्टोरेज. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे बघा की केमिकल रिॲक्शन्स फूड स्टफच्या एन्व्हायरमेंटबरोबर जर होत असतील तर त्या स्टोरेजच्या वेळेस तुम्ही कशा कंट्रोल करता. बेसिक 4 reasons are there. In that first one is by avoiding the contact with oxygen. म्हणजे सगळ्यांना माहिती आहे की आपण पॅक केलेले फूड वापरतो, एअर टाईट कंटेनरमधले फूड वापरतो. दुसरं ते पण सगळ्यांना माहिती आहे, दुसऱ्या पॅटर्नमध्ये आपण काय करतो, रेफ्रिजरेशन टेक्निक करतो, म्हणजे डीप फ्रीजला सेट करतो आपण फूड. त्यानंतर तिसरा पॅटर्न काय आहे, काही पदार्थांमध्ये नायट्रोजन गॅस सारखे गॅसेस ॲड केले जातात फॉर द प्रिझर्वेशन, आणि काही ठिकाणी एन्झाईम्स वापरले जातात बिकॉज दोज पर्टिक्युलर रिॲक्शन्स आर एन्झाईम कॅटलाइज्ड रिॲक्शन्स. सो लेट अस स्टडी द आन्सर वन बाय वन. प्रायमरीली द ऑक्सिजन अँड मायक्रो ऑर्गॅनिझम्स इन एअर आर रिस्पॉन्सिबल फॉर ॲडवर्स इफेक्ट्स ऑन स्टोअर्ड फूड. The exposure to stored food to atmosphere is minimized by storing them in airtight container. बघा पहिला पॉइंट आला, by storing the food material in airtight container. Now next, evacuation or filling the container with nitrogen gas. सेकंड मेथड मिळाली आपल्याला की filling the container by nitrogen gas. Third, rate of a chemical reaction decreases with the lowering of temperature. Thus, refrigeration is useful for controlling chemical reaction of foodstuff with environment. एकदम साधं उदाहरण माहिती आहे आपल्याला. उन्हाळ्याच्या दिवसात आपलं घरात जे दूध आहे ते दूध लवकर खराब होतं, त्यासाठी एकतर त्याला कंटिन्यू हीट करावं लागतं किंवा आता कंटिन्यू हीट करत नाही कुणी, आता डायरेक्ट आपण दूध सकाळी गरम केलं की लगेच रेफ्रिजरेटरमध्ये ठेवून देतो. का बरं? कारण टेम्परेचर जर कमी केलं एखाद्या पदार्थाचं तर त्याचं स्टोरेज वाढतं. लक्षात ठेवा, वेन वी मिनिमाइज द टेम्परेचर द स्टोरेज ऑर द ॲक्टिव्हिटी ऑर द क्वालिटी ऑफ दॅट फूड रिमेन्स ॲज इट इज. देअरफोर रेफ्रिजरेशन इज वन ऑफ द वे. आणि पुढचा पॉईंट आहे, द रिॲक्शन्स ऑफ फूड स्टफ विथ द एन्व्हायरमेंट आर कॅटलाइज्ड बाय एन्झाईम्स. Due to boiling, the enzymes become denatured and the reactions are controlled. अशा पद्धतीने बॉइलिंगमुळे सुद्धा काय होतं तर एन्झाईम कॅटलाइज्ड रिॲक्शन्स असतात. त्या एन्झाईम कॅटलाइज्ड रिॲक्शन्स बॉइलिंगमुळे ते एन्झाईम डिनेचर होतात आणि डिनेचर झाल्यामुळे फूड मटेरियल काय केलं जातं तर स्टोअर केलं जातं. यानंतरचा पुढचा जो पार्ट आहे की वेगवेगळ्या पद्धतीचं क्वालिटी फूड कशा पद्धतीने आपण चेक करू शकतो, त्याचे 5 फॅक्टर्स आपल्याला टेक्स्टबुकमध्ये दिलेले आहेत. दोज 5 फॅक्टर्स वी आर गोइंग टू स्टडी इन आवर नेक्स्ट लेक्चर. फॉर टुडे वी विल स्टॉप हिअर ओनली. थँक्स टू ऑल ऑफ यू.